कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यात आज 24 फेब्रुवारी दुपारी एक भीषण अपघात घडलेला असून या अपघातामध्ये एका ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झालाय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पुणे तिवांदामाळ परिसरात ही दुर्दैवी घटना घडली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार टाटा कंपनीचा एक मालवाहू ट्रक गोव्यातून मुंबईकडे जाण्याच्या दिशेनं आणि तिवांदामाळ येथील एका धाब्याच्या समोर रस्त्याच्या कडेला उभा होता. दरम्यान गोव्यातून मुंबईकडे भरधाव वेगात येणारा भारत बेंच कंपनीचा दुसरा ट्रक थांबलेला असल्यानं टाटा ट्रकला जोरदारपणे आदळला. धडक इतकी भीषण होती की भारत बेंच ट्रकचा पुढील भाग पूर्णपणे चेंदामेंदा झालेला आहे. या अपघातात भारत बेंच ट्रकमधील चालक केबिनमध्ये अडकून गंभीर जखमी झाला आणि स्थानिक नागरिकांनी तातडीनं मदतीचा प्रयत्न केलाय. मात्र अपघाताची तीव्रता लक्षात घेता चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर येतेय. घटनेची माहिती मिळताच राजापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी अपघात स्थळाचा पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतलेला असून तो शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. अपघातानंतर काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. मात्र पोलीस आणि स्थानिकांच्या मदतीनं वाहतूक हळूहळू पूर्ववत करण्यात यश आलंय. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून मुंबई गोवा महामार्गावरील वाढते अपघात पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरलाय. अपघाताचं नेमकं कारण, वेग आणि निष्काळजीपणा याबाबतचा पुढील तपास राजापूर पोलीस करत आहेत. कोकण कटा न्यूज, राजापूर, रत्नागिरी. काय अवस्था आहे